त्यांना शुगर असल्यामुळे मला हेरेडिक पद्धतीने ते आले. मग धुळ्याचे MD डॉक्टर दिलीप पाटील कॉलेज माहिती सर बहुतेकांना, तर तिथं ॲडमिट केलं. 303 शुगर होती. मग डॉक्टरांनी ट्रीटमेंट 7 दिवस ॲडमिट केल्यानंतर 7 दिवसात शुगर कंट्रोल झाली आणि सोबतीला 12 ते 13 महिना खोकला सुद्धा होता. मग घरी आल्यानंतर आपली ट्रीटमेंट चालू, गोळ्या औषधी त्या डॉक्टर दिलीप पाटलांच्या चालू. मग अचानक एक दिवस सोनवणे सर आले भेटायला. सर म्हणे कसं काय आजारी पडलं असं तसं. सर म्हटलं शुगर सांगितलं डॉक्टरना आणि खोकलाही जात नाही. मग म्हणे सर असं करा, हे धन्वंतरीचं प्रॉडक्ट आहे, हे मेडिसिन घ्या. मी 8-10 दिवस त्यांना दुर्लक्षच केलं, त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. नाही म्हटलं सर हे काही शक्य नाही, डॉक्टर दिलीप पाटील MD आहेत, असं काही शक्य नाही. नाही म्हणे सर माझ्या भरोशावर घ्या काय काय घेतलं. 8-10 दिवस तर मी सुरुवातीला त्यांना होकार दिलाच नाही. नंतर मग सरांनी मला इमोरिज, नंतर डिटॉक्सिफाय आणि मधून दिलं. 3 प्रॉडक्ट दिले आणि मी सुरुवात केली. पैसे तर दिले नाही त्यांना. आणि नंतर मी जवळपास 15-17 दिवसात माझा खोकला तर कायमचा गेला. मला जरा थोडं मिरेकल वाटू लागला, अरे काहीतरी वेगळं आहे तर. आणि नंतर मग 1 महिनाभर ते घेतल्यानंतर शुगर चेक केला. 117 का 118 त्यावेळेस आला होता. मग मला थोडं काहीतरी एकदम वेगळं वाटलं. चला याच्यात काहीतरी चांगलं आहे. आणि मी कंटिन्यू मग 3 ते 4 महिने घेतलं. आणि आज रोजी सुद्धा जवळपास त्या गोष्टीला 14-15 महिना होत आहेत, 13-14 महिने झाले. आज मी मधुनील कंटिन्यू घेतो. परंतु मी सगळ्या गोष्टी गोड खातो, चहाही पितो, कोणाकडे जर गावातून गेलं घ्यावं लागतो. आणि नंतर घरातले कोणतेही गोड पदार्थ पण दाबून न खाता थोडं प्रमाणात खातो. म्हणजे परिणामी एक प्रिकॉशन घेतो. आणि दुसरी गोष्ट, बटाटे आणि भात जे डॉक्टरांनी सांगितलंय ते धन्वंतरीमध्ये सुद्धा पथ्य आहेत काही गोष्टी, ते पाळतो. परंतु आज रोजी माझा शुगर 120, 122, 125 आत बाहेर करतो. म्हणजे गोळ्याचा जवळपास 3 ते 4 महिन्यापासून नाहीच. केवळ मिरेकल रिझल्ट मला या धन्वंतरीमध्ये शुगरवर आलेला आहे. डॉक्टरांच्या गोळ्या बंद आहे का? बंद आहे, टोटल बंद आहे. गोळ्या बंद आहेत, फक्त पथ्य पाळणं चालू आहे. मधुनील कंटिन्यू घेतो, न चुकता. ते सकाळी घेतो आणि संध्याकाळी घेतो. काहीच पथ्य म्हणजे दुसऱ्या गोष्टी मला अडचणी. खोकला तर कायमचा गेला आणि शुगर व्यवस्थित आहे. धन्यवाद धन्वंतरी.